हा मालवण सिटीकडून येणारा रस्ता आहे. हे वायरी भूतनाथ म्हणून प्लेसचं नाव आहे आणि हा सरळ रस्ता जो आहे तो देवबागला जातो. तर या ऑन द वे आपल्याला हे संकल्प भवन बघायला भेटतंय. जो आपला संकल्प भवन रिसॉर्ट आहे ना, इथून जो समोर बीच आहे तिथे आलोय. नमस्कार मित्रांनो, मी ओमकार तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. जसं आपण कोकण डायरी चालू आहेत आणि आपण आता मालवणमध्ये आलो. आपण बघितलं की मालवणचा प्रवास आमचा कसा झाला आणि त्यामध्ये आपण कुठे कुठे गेलो, मालवणचा बाजार कव्हर केला, अशा सगळ्या वेगवेगळे व्हिडिओ आपण बनवलेत. आणि मी माझ्या मामाच्या घरी आलो आहे, म्हणजे माझ्या आईचा माहेर. तर माझ्या मामाने पर्यटन केंद्र काही वर्षापूर्वी चालू केलं, म्हणजे त्याला आता 7-8 वर्ष झाली. आणि आम्ही तर जेव्हा मालवणमध्ये येतो, मामाकडे राहतो, तेव्हा तर आमची तर एकदम स्पेशल ट्रीटमेंट असते, कारण की आईचं माहेर आहे. पण जसं आम्हाला ट्रीटमेंट भेटते तेवढीच चांगली ट्रीटमेंट गेस्टना पण भेटते, म्हणजे इथे येणाऱ्या पर्यटकांना पण भेटते. तर आपण हे जे बघतोय पाठी संकल्प भुवन म्हणून माझ्या मामाने हे पर्यटन केंद्र चालू केलं आहे. तर माझा मामा, मामी आणि माझा भाऊ प्रथमेश असं हे तिघंजणं मिळून मॅनेज करतात. तर आपण आता संकल्प भुवनची एक टूर देणार आहे. आणि तुम्हाला जर मालवणमध्ये राहायचं असेल, म्हणजे देवबाग, तारकर्ली हे सगळे पॉईंट बघायचे असतील आणि तुम्हाला राहण्यासाठी एक चांगली जागा पाहिजे, तर आपण संकल्प भुवनमध्ये नक्की येऊ शकतो. इथे खायची, जेवणाची सोय एकदम परफेक्ट मालवणी पद्धतीने आपल्याला जेवण भेटू शकतं. आणि राहायच्या सोयीमध्ये AC नॉन AC दोन्ही प्रकारच्या रूम आहेत. तर आपण आता आतमध्ये जाऊया आणि बघूया की संकल्प भवनमध्ये एक्झॅक्टली प्रॉपर्टी कशी आणि आपल्याला काय काय भेटू शकतं. तर चला मग माझ्या. हा मालवण सिटीकडून येणारा रस्ता आहे. हे वायरी भूतनाथ म्हणून प्लेसचं नाव आहे आणि हा सरळ रस्ता जो आहे तो देवबागला जातो. तर या ऑन द वे आपल्याला हे संकल्प भवन बघायला भेटतं आहे. आणि जसं आपण बघतोय की हा एवढा मोठा गेट आहे, इथून आपण गाडी पार्क करून आतमध्ये नेऊ शकतो. समोर जे बघतोय ते संकल्प भवन म्हणून माझ्या मामाचं जे पर्यटन केंद्र आहे ते आहे. पहिलं ते फक्त ग्राउंड फ्लोअरमध्ये 4 रूम होत्या आणि रेस्टॉरंट आणि नाश्त्यासाठी, ब्रेकफास्टसाठी वेगळं त्यांनी बनवलं होतं. आता मामा वरती पण 5 रूम करतोय, कारण की बऱ्याचशा इन्क्वायरीज येतात, पण रूम कमी असल्यामुळे तेवढं ॲक्वायर करता येत नाही. तर आता त्याचं एक्सपान्शनचं काम चालू आहे. इथे आपण बघतो ॲम्पल ऑफ पार्किंगसाठी जागा आहे. आणि पूर्ण म्हणजे इथे हे पूर्ण नारळाची झाडं आहेत. म्हणजे मालवणमध्ये आल्यानंतर आपल्याला कळेल की मेन म्हणजे नारळाची जी झाडं आहेत, म्हणजे माडाची झाडं, ही आपल्याला या जागेमध्ये पूर्ण प्रॉपर्टीमध्ये बघायला भेटते. बऱ्यापैकी मोठी प्रॉपर्टी आहे, जिथे त्यांचं घर पण आहे. म्हणजे आम्ही जिथे राहायचो, म्हणजे आईचं माहेर आहे, ते पण ते त्या साईडला आहे आणि पर्यटन केंद्र सेपरेट आहे. तर आपण बघूया आजूबाजूला काय. हे जे आपण बघतो ना, हे ग्राउंड फ्लोअर होतं, आतमध्ये रूम्स होत्या. आणि आता वरती टेरेस होतं. त्या टेरेसवर आपण जसं बोललो की 5 रूम बनत आहेत, जिथे आपण मोठी फॅमिली जरी घेऊन आलो तरी आपण राहू शकू. ते आता काम चालू आहे, काही दिवसातच, म्हणजे 15-20 दिवसामध्ये हे टोटली फंक्शन होईल. आता सध्याला हे बंद ठेवलं आहे, तर 15 दिवसांनी चालू होईल. इथून आपण बघतो समोरच रोड दिसतोय आणि या रोडकडून आपण त्या साईडला गेलो की समोरच बीच आहे. आता ही जी आहे ना, ती वरच्या फ्लोअरवरून बॅकसाईड आहे. बॅकसाईडला ही एक अशी छोटीशी नदी आहे, ज्याला आपण रांजण बोलतो इकडे, म्हणजे मालवणी भाषेत रांजण बोलतात. छोटी जी नदी, खाडी टाईप असतं त्याला. आणि जसं आपण बघतोय ते पूर्ण माडाची झाडं आहेत. ही खूप वर्ष जुनी आहेत. केळीची झाडं आहेत, माडाची झाडं आहेत. तो एकदम तुम्हाला मालवणात आल्याचा फील येईल. फर्स्ट फ्लोअरच्या वरती हे मस्तपैकी टेरेस बनवलं आहे. पूर्ण मोठं टेरेस आहे. टेरेसवरून आपण चारी बाजूला बघू शकतो. चारी बाजूला तुम्हाला फक्त नारळाची झाडं दिसतील. हे आहे मालवण. आपण मालवणात आल्यानंतर तुम्हाला माडाची झाडं खूप सारी दिसतील आणि तीच त्याची मेन आयडेंटिटी आहे. कारण की समुद्राच्या जवळ असल्यामुळे माडाची झाडं इथे खूप चांगल्या प्रकारे पकडतात. हे जसं बघतोय ना आपण समोर, हे खूप जुनं झाड आहे. म्हणजे ही खूप जुनी झाडं आहेत. म्हणजे माझ्या आईच्या लहानपणापासूनची झाडं आहेत ही सगळी.
प्रॉपर्टीची तर आपण ओव्हरऑल प्रॉपर्टी बघितली आणि आपण याच्यामध्ये फोटोज पण टाकू. आपण साईडचा पण व्ह्यू बघतोय, इथे एकदम नेचर एकदम मस्त आहे. आणि इथे जो हँडल करतो ना, तो माझा भाऊ आहे प्रथमेश. हाय. तर आपण त्याच्याकडून प्रथमेशकडून जाणून घेऊ की एक्झॅक्टली प्रॉपर्टी कुठे आहे आणि याच्यामध्ये आपल्याला काय काय फॅसिलिटीज भेटू शकतात. तर प्रथमेश, एक्झॅक्टली प्रॉपर्टी कुठे आहे? बरं, ही प्रॉपर्टी इथे तारकर्लीमध्ये, प्रॉपर तारकर्लीमध्ये आले हे. हां. ठीक आहे. इथनं आपलं देवबाग आहे 4 किलोमीटर, मालवण आहे 4 किलोमीटर, म्हणजे एक सेंटरला ही प्रॉपर्टी आहे. आमच्याकडे तुम्हाला AC नॉन AC हे दोन्ही प्रकारचे रूम भेटतात. ओन्ली फॉर फॅमिली. हे इम्पॉर्टंट आहे, ओन्ली फॉर फॅमिली. कारण फॅमिलीचा विचार करून तुम्ही म्हणजे डायरेक्टली असे बाहेर जेव्हा राहता तेव्हा ओन्ली फॉर फॅमिली हॉटेल्स भेटणं हे कठीण होऊन जातं तुम्हाला. आणि तिथे ग्रुप्स वगैरे असले का इश्यू होऊ हो शकतात. बरोबर, तर आपण ग्रुप्सना अलाउडच करत नाही. ओन्ली सो फॉर सेफ्टी हा आपण मेन कन्सर्न ठेवलेला आहे. बरोबर. त्यानंतर आम्ही इथनं तुम्हाला रूम्स अवेलेबल करून देतो इथेच याच प्रॉपर्टीवरती. तुम्हाला जेवणाचं, ब्रेकफास्टचा सर्व इथे सोय आहे. त्यानंतर परत तुम्हाला बोटिंगसाठी, स्कुबासाठी, पॅरासेलिंग हे सर्व तुम्हाला आमच्या इथनंच अरेंज केलं जातं. म्हणजे ह्यासाठी तुम्हाला वेगळे काही मार्केटमध्ये शोधायला नको. म्हणजे आपण जर समज मुंबईवरून येत असू, आपल्याला इथली काहीच माहिती नाहीये, बरोबर, पण माझी इच्छा आहे की मला मालवण फिरायचं आहे बरोबर, आणि मला मालवण बघायचं आहे, मला वॉटर स्पोर्ट करायचं आहे. तर बरोबर, मी एकदा रूम बुक केल्यानंतर आपण ऑलमोस्ट सगळं अरेंज करून त्याला देऊ शकतो बरोबर, की ते पॉईंट कोणते कोणते आहेत बरोबर. आणि वॉटर स्पोर्ट्सचे वगैरे जे पॅकेजेस असतात ते आपण त्याला कुठे जायची गरज नाही, जायची गरज आपण नाही. त्याला ते सगळं अरेंज करून देऊ शकतो. सर्व प्रकारची पॅकेजेस आहेत. सर्व जी तुमच्या याच्यानुसार, तुमच्या बजेटनुसार असतील ती बरोबर तुम्हाला चांगल्या रेटने दिली जातील. ओके. आणि पूर्ण गाईड केलं जाईल हो, की काय काय पॉईंट्स आहेत, बरोबर. कारण की लोकांना जसं गोवा माहिती आहे तसं मालवण हो. इतकं माहिती नाहीये. आता ते डेव्हलप होत आहे, त्याच्यामुळे सो तेवढा जर वेळ प्रॉपर लोक फिरली तर ते इकडे येण्याचा आनंद घेऊ शकतील. बरोबर. आणि परत इथे येण्यासाठी तुम्हाला 3 ऑप्शन, एक तर बाय कार येता, बाय प्लेन येता आणि बाय तुमची स्वतःची व्हेकल असेल ती. तसंच तुम्ही जर ट्रेनने आलात तर तुम्हाला पिकअप ड्रॉप सर्व्हिस पण आहे आमच्याकडनं. पिकअप ड्रॉप म्हणजे त्याच्यासाठी चार्जेस वेगळे घेतले जातील, पण आपण ते स्टेशन तुम्हाला पर्यंत आपण त्यांना पिकअप अरेंज आणि ड्रॉप करून देऊ देऊ शकतो. आणि प्लस जर तुमची छोटी फॅमिली असेल, जर मोठी गाडी परवडत नसेल असं असेल तर तुम्हाला डायरेक्टली इथे 2 व्हीलर्स, स्कूटी म्हणजे ज्युपिटर किंवा ॲक्टिवा ह्यासारखे व्हेकल तुम्हाला अरेंज करून दिला जातात. म्हणजे जे रेंटवर आपण रेंटवरती गोव्यामध्ये घेतो ते असे आपण बरोबर. इथे पण रेंट करू शकतो. रेंटने करून देऊ. पर ते पण डेच्या सर चार्ज प्रमाणे पर आपण डेच्या अरेंज चार्जेस. करून देतो. हे पण तुम्हाला अरेंज करून दिलं जाईल. म्हणजे थोडक्यात ते तुम्हाला पूर्णपणे तुमचा जेवढं कम्फर्ट होईल तेवढं केलं जातं. तुम्हाला जेवढं कम्फर्टेबल होईल तेवढं केलं जातं. आणि आपण जसं आता बघतोय की आता एक्सपान्शन चालू आहे संकल्प भवनचं. बरोबर. तर खाली पहिल्या 3-4 रूम होत्या 3 ना? रूम होते. 3 रूम होत्या, AC नॉन AC. दोन्ही. आता आपण 5 रूम 5 वरती रूम वाढवतोय केले. बरोबर. की जेणेकरून जास्त आपण जेवढे गेस्ट येतील त्यांना आपण अक्वायर करू शकू. बरोबर. कारण की पीक सीझन मध्ये माइट बी गोंधळ होत असेल. हो. आणि परत तिथे खासियत म्हणजे जेवण हे आपलं मालवणी प्रॉपर जे मालवणी जेवण आहे तेच आमच्याकडे आहे. आणि तिथे तुम्हाला व्हेज, नॉन व्हेज, फिश ही स्पेशालिटी राहील आपल्या हॉटेलची, जी पूर्ण मालवणच्या सगळ्याच हॉटेलची राहते. तर ती आपण पण देतो आणि हां. प्रॉपर मालवणी फूड देतो. बरोबर. त्याच्यामध्ये जसं आपण तू बोललास की फिश मध्ये पण जे फिश पाहिजे असतील त्या हिशोबाने आपण देऊ शकतो बरोबर. थाळी सिस्टमने. आणि हो. व्हेज पण आपण प्रोव्हाइड हो, करतो. व्हेज पण प्रोव्हाइड. सो व्हेज आणि नॉन व्हेज दोन्ही पण ऑप्शन हो. आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि नाश्त्यामध्ये पण आपण कसं काय? नाश्त्यामध्ये पण तुम्हाला घावन चटणी म्हणजे जे प्रॉपर कोकणी हे आम्ही तुम्हाला हे देतो. पण तुमच्याकडे मग ऑप्शन दिले जातात. पण कसं राहतं सगळ्यांनाच म्हणजे जास्त ते पोहे, उपमा, उपीट हे नॉर्मल नाश्ता झाला. हे सगळीकडेच हां, भेटतं. सगळीकडेच भेटतं. पण आपल्याकडे घावन चटणी, आंबोळी ह्या प्रकारचे पण म्हणजे कोकणी जे जनरली हे लोक नाश्ता करतात हे नाश्ता दिले आपल्याला घरगुती पद्धतीने चांगल्या क्वालिटीचे आणि एकदम गरमागरम भेटू शकतात. बरोबर. तर आता मला सांग, जर कोणाला तुझ्यावर इथे कॉन्टॅक्ट करायचा असेल, मला जर समज मुंबईवरनं बुक करायचं असेल इकडे यायला, तर प्रोसिजर काय असेल? प्रोसिजर अशी आहे की डायरेक्ट संकल्प भवन जरी गुगलला सर्च केला तरी डायरेक्ट हॉटेलची पूर्ण माहिती येते तुम्हाला. रूम सकट सर्व तुम्हाला दिसून येतं. म्हणजे आपण गुगलवर जर हे संकल्प भवन टाकलं तर आपल्याला डायरेक्टली लोकेशन भेटू हो. शकतं. डायरेक्टली लोकेशन भेटणार मग तुम्हाला. आपण याचं लोकेशन डिस्क्रिप्शन मध्ये देऊ की हो, लोकांना नक्की. जास्त सर्च करायची गरज नाही. हो ना. आणि तुझा कॉन्टॅक्ट डिटेल माझा काय? कॉन्टॅक्ट डिटेल्स, माझा नंबर आहे 9421575058. मराठीत सांगतो 94 21 57 50 58. या Okay. कॉन्टॅक्टवरती हा माझा पर्सनल नंबर आहे. व्हॉट्सअपला पण तोच नंबर आहे. डायरेक्टली कॉन्टॅक्ट करायचा. जो असेल तो रेट त्या टाईमला
सीझन नुसार रेट थोडेसे wise. व्हॅरी होतात. त्यामुळे ते कमी जास्त राहतील काही, ते तुम्हाला त्या टाइमला सांगितले जातील ज्या म्हणजे टाइमला. फोन केल्यानंतर आपल्याला एसी नॉन एसीचे जे हो. रेट असतील ते सांगितले जातील आणि प्लस त्याची अवेलेबिलिटी काय आहे हो हे सांगितलं जाईल. बरोबर. सो अकॉर्डिंगली आणि पेमेंटसाठी आपल्याकडे बऱ्यापैकी सगळे मोड हो, अवेलेबल हो, आहेत. आहेत. म्हणजे नेट Normal, बँकिंग net युपीआय banking, वगैरे UPI आपण आहे. ओके. मग जर कोणाला यायचं असेल तर तो तुला कॉन्टॅक्ट करून डायरेक्टली डिटेल्स घेऊ शकतो. हो, नक्की. थँक्यू प्रथमेश. या. तर आता आपण जो आपला संकल्प भुवन रिसॉर्ट आहे ना तिथून जो समोर बीच आहे तिथे आलो आहे. आता आपण मालवणच्या समुद्र किनाऱ्यावर आलो आहे. मालवणच्या समुद्र किनाऱ्यावर आपण पाठी बघू शकतो की समुद्र आहे. तारकर्ली इथून तिथे तारकर्ली आहे आणि या साईडला पर्यटन केंद्र आहे. हे संकल्प भुवनपासून जे आपण संकल्प भुवन बघितलं माझ्या मामाचं जे पर्यटन केंद्र आहे तिथून एक्झॅक्टली रोड क्रॉस करून 2 मिनटावरच आहे. आणि आपण बघू शकतो पाठी समुद्र एकदम मस्त. मालवणचा किनारा आहे ना त्याची खासियत ही आहे की एकदम स्वच्छ किनारा आहे. म्हणजे तुम्हाला असं घाण वगैरे दिसणार नाही आणि गर्दी नाही आहे. एकदम स्वच्छ समुद्र आहे. निळा शार जसं आपण तिथे बघू तिथे बघितला तुम्हाला कदाचित आहे की तिथे निळा शार समुद्र आहे. आणि आपण जर थोडंसं इथे गेलो तर तुम्हाला दिसू शकत असेल हा सिंधुदुर्ग किल्ला आहे. हा जो बघतोय ना तो सिंधुदुर्ग किल्ला आहे. म्हणजे इथे आल्यानंतर आपल्याला सिंधुदुर्ग किल्लाही दिसतो. थोडासा लांब आहे. त्या समोर असलेल्या बंदरावरून घोड्या जातात सिंधुदुर्ग किल्ल्याला. सही आहे. जर तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत कोकणात जाण्याचा प्लॅन करत असाल तर तुम्ही संकल्प भुवनला नक्की कॉन्टॅक्ट करा. ते तुम्हाला पूर्ण डिटेल देतील आणि संकल्प भुवन तुम्हाला आवडेल याची गॅरंटी मी देतो. हा जर संकल्प भुवनचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल त्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या फॅमिली फ्रेंड्ससोबत नक्की शेअर करा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय.